नमस्कार माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आपल्या ऑनलाईन क्लासेसमध्ये सर्वांचं स्वागत। आज आपण सर्व स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीनं आणि अभ्यासक्रमाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा असणारा घटक आपल्याला पाहायचा आहे। त्या घटकाचं नाव आहे आयताची परिमिती। एकदम सोप्या पद्धतीत आणि ट्रिक्सनुसार हा घटक आपल्याला पाहायचा आहे। आयताची परिमिती, आयताची लांबी, आयताची रुंदी आणि हमखास परीक्षेला आलेले आणि येणारे उदाहरणं आपल्याला सोडवायचे आहेत, तेही काही सेकंदात ट्रिक्सनुसार। त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे। चला तर मग आपण पहिलं उदाहरण पाहू। एका आयताची लांबी 15 सेंटीमीटर व रुंदी 8 सेंटीमीटर असल्यास त्याची परिमिती किती? पर्याय क्रमांक 1 120 सेंटीमीटर, पर्याय क्रमांक 2 23 सेंटीमीटर, पर्याय क्रमांक 3 46 सेंटीमीटर आणि पर्याय क्रमांक 4 69 सेंटीमीटर। विद्यार्थी मित्रांनो, अगोदर आपण परिमिती म्हणजे काय तर दिलेल्या आकृतीच्या सर्व बाजूची बेरीज म्हणजे काय परिमिती असते। विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी अशा प्रकारचा एक आयत आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि त्याची जी लांबी आहे ती 15 सेंटीमीटर आहे, ओके। आणि त्याची जी रुंदी आहे ती किती आहे? 8 सेंटीमीटर आहे, ओके। ही जी लांबी आहे ती किती आहे विद्यार्थी मित्रांनो? 15 सेंटीमीटर आहे। आणि रुंदी जी आहे विद्यार्थी मित्रांनो ती किती आहे? 8 सेंटीमीटर आहे। तर परिमिती बरोबर विद्यार्थी मित्रांनो सूत्र असतं 2 × कंसामध्ये लांबी अधिक रुंदी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, किंवा दुसरी पद्धत तुम्हाला सांगतो सर्व बाजूची बेरीज म्हणजेच काय असते त्याची परिमिती असते। एकदम सोप्या पद्धतीत आपण त्याची रुंदी कशी काढायची, लांबी कशी काढायची ती पण पाहू। अगोदर सूत्रानुसार पाहू। बघा, आता आयताची परिमिती आपल्याला काढायची, त्याचं सूत्र आहे 2 × लांबी अधिक रुंदी। अगोदर परिमिती आपण काढू विद्यार्थी मित्रांनो। आयताची परिमिती बरोबर विद्यार्थी मित्रांनो सूत्र आहे 2 × कंसामध्ये लांबी अधिक रुंदी। हे 2 × 2 × 2 कंसात लांबी किती आहे? 15 आहे विद्यार्थी मित्रांनो। म्हणून 15 अधिक रुंदी किती आहे? 8। कंस बंद, अगोदर कंसातली क्रिया करा। हे 2 × 2 15 अधिक 8 या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 15 × 8 23 कंसातली क्रिया केली म्हणून कंस या ठिकाणी गेला। आता 2 × 23 करा, 23 × 23 23 × 2 46 या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो सेंटीमीटर। हे काय काय आले आहे? आयताची परिमिती आलेली आहे, पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर आहे। आपण हे तुंडी पण काढू शकतात। हे झालं सूत्रानुसार तुंडी कसं काढायचं, आयताच्या समोरासमोरील बाजू कशा असतात समान लांबीच्या असतात, म्हणजे ही 15 आहे तर ही सुद्धा किती झाली? 15 झाली। ही रुंदी 8 आहे तर ह्याची समोरचा बाजू कशी आहे? सारखीच असते, म्हणून ही सुद्धा किती झाली? 8 झाली विद्यार्थी मित्रांनो। कारण आयताच्या समोरासमोरील बाजू कशा असतात? सारख्या असतात। म्हणून या ठिकाणी 15 अधिक 15 30 आणि 8 अधिक 8 16, 30 अधिक 16 46 येतं। अशा पद्धतीनं म्हणून तुम्ही करू शकतात, पण सूत्रानुसार करायचं चुकत नाही, हे सुद्धा आपलं चुकत नाही, कोणत्याही पद्धतीने तुम्ही करू शकतात। ही झाले ट्रिक्स, हे झालं सूत्र। आता कधी कधी आपल्याला गणितामध्ये आपल्याला लांबी विचारतात, त्याच्यामध्ये परिमिती दिलेली असते, रुंदी दिलेली असते आणि आपल्याला काय विचारली असते? लांबी दिलेली असते विद्यार्थी मित्रांनो। मग कसं काढायचं? एकदम सोपी पद्धत आहे, आयताची लांबी बरोबर सूत्र आहे विद्यार्थी मित्रांनो। मग आपल्याला लांबी काढायचं आहे, परिमिती भागिले 2 वजा रुंदी करायची विद्यार्थी मित्रांनो। काय जर लांबी काढायची असेल तर रुंदी वजा करायची, आणि रुंदी जर काढायची असेल तर लांबी वजा करायची। एकदम ट्रिक्सनं हे पाठ करायचं सूत्र काय, परिमिती भागिले 2 वजा रुंदी, कधी लांबी काढायची त्यावेळेस, आणि रुंदी काढायची त्यावेळेस परिमिती भागिले 2 वजा त्या ठिकाणी लांबी काढायची। एकदम सोप्या पद्धतीने ट्रिक्सनुसार, फक्त अल्टापलटी करायची, ओके, आदलाबदल करायची, ओके। अशा प्रकारे आता लांबी काढू। लांबीचं सूत्र आहे परिमिती। परिमिती किती आहे विद्यार्थी मित्रांनो? चौकटी कंसात सूत्र आहे, साध्या कंसात परिमिती आताच काढली आपण, 46 आहे। म्हणून या ठिकाणी 46 भागिले 2, ओके, साध्या कंसच्या नंतर वजा रुंदी किती आहे?
आठ आहे विद्यार्थी मित्रांनो, मधल्या कंसातली क्रिया अगोदर करा। या ठिकाणी हे चौकटी कंसला चौकटी कंस 46/2 भागतोडा बे एक बे बे दोनी चार बे त्रिक सहा कंसातली क्रिया केल्यामुळं कंस या ठिकाणी गेला वजा आठ। या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 23 आठ वजा करा, या ठिकाणी 15 राहिलेला आहे। 15 काय आहे, 15 सेंटीमीटर ही काय आली आपली लांबी आलेली आहे। इतक्या सोप्या पद्धतीत आपल्याला काढता येतं। आता आपण काय काढू, आयताची रुंदी काढू। विद्यार्थी मित्रांनो आयताची रुंदी बरोबर सूत्र आहे परिमिती भागिले 2 वजा लांबी, कारण तुम्हाला एकच सूत्र पाठ करायचं, त्याच्यावरून दोन्ही लक्षात ठेवायचं। ज्यावेळेस तुम्हाला लांबी काढायची त्यावेळेस वजा रुंदी करायचं, आणि रुंदी काढायची त्यावेळेस वजा लांबी करायचं। म्हणून या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो रुंदी आहे, रुंदीचं सूत्र चौकटी कंसात साधा कंस परिमिती किती आहे 46/2 वजा या ठिकाणी लांबी करायची, लांबी किती आहे 15 सेंटीमीटर आहे, म्हणून 15 या ठिकाणी भागाकार करा बे एक बे बे दोन चार बे त्रिक सहा हे चौकटी कंसाला चौकटी कंस वजा या ठिकाणी 15 ला 15। विद्यार्थी मित्रांनो मग आता आपण काय करायचं आहे, या ठिकाणी भागाकार केला 23 आला, याच्यातून आता लांबी वजा करायची 23 मधून 15 गेले। विद्यार्थी मित्रांनो खाली किती राहतात 8 सेंटीमीटर, या ठिकाणी रुंदी आलेली आहे बघा 8 आहे का हो, बघा लांबी या ठिकाणी 15 आहे का हो। अशा पद्धतीनं आपण एकाच गणितामध्ये परिमिती लांबी रुंदी एकदम सोप्या पद्धतीत ट्रिक्सनुसार आपण काढू शकतो। फक्त लक्षात ठेवायचं परिमिती म्हणजे सर्व बाजूची बेरीज, त्याची जर लांबी काढायची असेल तर परिमिती भागिले 2 वजा रुंदी, रुंदी काढायची असेल तर परिमिती भागिले 2 वजा लांबी। एकदम सोप्या पद्धतीने सुद्धा लक्षात ठेवायचे, परीक्षेत कधी चुकणार नाही। आता परीक्षेत येणारे आणि आलेले उदाहरणं आपण पाहणार आहोत एकदम सोप्या पद्धतीत ट्रिक्सनुसार, त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे। मित्रांनो आता आपण परीक्षेत येणारे आणि आलेले उदाहरणं पाहणार आहोत एकदम सोप्या पद्धती ट्रिक्सनुसार। बघा उदाहरण आहे, एका आयताकृती बागेची लांबी 220 मीटर आहे व रुंदी 180 मीटर आहे। त्या बागेभोवती दीपक 4 किलोमीटर चालला तर त्याने बागेभोवती एकूण किती फेऱ्या मारल्या, अशा प्रकारचा प्रश्न आहे। एकदम सोपा आहे विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी अशा प्रकारची एक बाग आहे, या बागेची लांबी विद्यार्थी मित्रांनो 220 मीटर आहे आणि रुंदी किती आहे 180 मीटर आहे। तर अगोदर काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, याची परिमिती काढायची आहे। ओके, परिमिती म्हणजे काय तुम्हाला माहीत आहे, आयताची परिमिती म्हणजे सर्व बाजूची काय असते बेरीज असते। ओके, आणि त्याचं सूत्र तुम्हाला माहीत आहे, आयताची परिमिती बरोबर 2 × 7 लांबी अधिक रुंदी। विद्यार्थी मित्रांनो आता फक्त किमती ठेवायच्या ह्या 2 ला 2 गुणवलेला गुणवले, लांबी किती आहे विद्यार्थी मित्रांनो 220 मीटर आहे अधिक रुंदी किती आहे 180 मीटर आहे। विद्यार्थी मित्रांनो कंसातली क्रिया अगोदर करायची, हे गुणलेला गुणवले 2 ला 2 या ठिकाणी कंसातली क्रिया करा 220 आहे आणि हे 180 आहे। विद्यार्थी मित्रांनो 0 + 0 = 0, 2 + 8 बरोबर 10, 0 = 1, 2 + 1 = 3, 3 + 1 विद्यार्थी मित्रांनो 4। या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो ह्या 220 + 180 बरोबर किती आलेलं आहे 400 आलेला आहे, यांचा गुणाकार करा। 0 जर अगोदर असतील तर अगोदर मांडून घ्या, 2 0 म्हणून 2 अगोदर मांडले आणि उरलेल्या अंकाचा गुणाकार करा, 4 × 1 = 4, 4 × 2 = 8। गुणाकार करण्याची ही सोपी पद्धत आहे। 800 मीटर ही काय झाली चौरसाची परिमिती झाली। या परिमितीच्या नंतर आपल्याला विचारलं आहे तर त्या दीपकनं बागेभोवती किती फेऱ्या मारल्या, एकदम सोपा आहे विद्यार्थी मित्रांनो। एकूण फेऱ्या विचारलं की हमखास अशा पद्धतीनं काढायचं, एकूण फेऱ्या बरोबर विद्यार्थी मित्रांनो काय करायचं तर अगोदर जितका किलोमीटर चालला आहे तेवढे किलोमीटर गुणिले 1000 भागिले परिमिती विद्यार्थी मित्रांनो। म्हणून या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आता किमती ठेवायच्या, किती किलोमीटर चाललेलं आहे 4, म्हणून या ठिकाणी 4 आणि हे 1000 ला 1000 विद्यार्थी मित्रांनो छेदस्थानी 800, परिमिती किती आलेली आहे 800। या ठिकाणी अगोदर गुणाकार करून घ्या, हे 4 × 1 = 4 आणि वरचे 3 0 म्हणजे तो 4000। या ठिकाणी ह्याचं मीटरमध्ये रूपांतर आलेलं आहे, कारण हे एकसारखे करण्यासाठी आपण या ठिकाणी 1000 गुणलेलं आहे किंवा फेऱ्या आपण त्या ठिकाणी केलेल्या आहेत। म्हणून या ठिकाणी हे 800 ला
800 ओके किंवा आता या ठिकाणी जर तुम्हाला डायरेक्ट मीटरमध्ये जर लिहिलं असतं 4 किलोमीटर जर रूपांतर कशात केलं असतं मीटरमध्ये तरी पण चाललं असतं, कारण 4 किलोमीटर बरोबर 4000 मीटर असं पण चाललं असतं आणि त्याला परिमितीनं भाग दिला असं चाललं असतं. या ठिकाणी सारखा भाग येतो काटा, हे दोन शून्य कटले, 8 9 भाग तोडा, 8 1 8 8 5 40. तर त्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो एक आयताकृती बागेची लांबी 220 मीटर वरून दी 180 मीटर आहे, त्या बागेभोवती दीपक 4 किलोमीटर चालला तर त्याने बागेभोवती एकूण किती फेऱ्या मारल्या, तर त्याने बागेभोवती एकूण किती फेऱ्या मारल्या 5. अगोदर काय केलं, परिमिती काढली आणि एकूण फेऱ्याचं सूत्र काय आहे, किलोमीटर बनवले 1000 भागिले परिमिती. केव्हा, ज्यावेळेस हे किलोमीटरमध्ये असेल आणि हे मीटरमध्ये असेल त्यावेळेस अशा पद्धतीने आपल्याला काढता येतं. आणखी आपण उदाहरणं पाहू असेच सोप्या पद्धतीनं ट्रिक्सनुसार. ओके, पुढचं उदाहरण आहे एक आयताकृती बागेची लांबी 180 मीटर वरून दी 70 मीटर आहे, त्या बागेभोवती राहुल 4 किलोमीटर चालला तर त्याने बागेभोवती एकूण किती फेऱ्या मारल्या. पर्याय क्रमांक 1 8, पर्याय क्रमांक 2 10, पर्याय क्रमांक 3 16, पर्याय क्रमांक 4 15. एकदम सोपा आहे विद्यार्थी मित्रांनो. अशा पद्धतीनं एक आयताकृती काय आहे, मैदान आहे किंवा बाग आहे. ओके, त्याच्याभोवती राहुलनं किती 4 किलोमीटर चालला आहे, याची लांबी ही 180 मीटर आहे व रुंदी किती आहे विद्यार्थी मित्रांनो 70 मीटर आहे. अगोदर काय करायची, याची परिमिती काढायची विद्यार्थी मित्रांनो. मग तुम्हाला माहीत आहे आयताची परिमिती बरोबर सूत्र माहीत आहे तुम्हाला काय, 2 कंसामध्ये लांबी अधिक रुंदी. या ठिकाणी लांबी किती आहे 180 अधिक रुंदी किती आहे 70 आहे विद्यार्थी मित्रांनो. कंसातली क्रिया करा अगोदर, हे 2 ला 2 कंसात 180 अधिक 70 या ठिकाणी 250 आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी कोणतंच चिन्ह नसते म्हणजे गुणाकारात चिन्ह असते, 2 गुणवले 250 तर या ठिकाणी 500 मीटर ही काय झालेली आहे, याची परिमिती झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. मग आता आपल्याला काय काढायचं आहे की त्यानं बागेभोवती एकूण किती फेऱ्या मारल्या मीटरमध्ये आहे. ओके, तर किलोमीटरचं मीटरमध्ये रूपांतर करा म्हणून किंवा एकूण फेऱ्याबरोबर सूत्र आहे विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी किलोमीटर गुणिले 1000 छेदस्थानी विद्यार्थी मित्रांनो परिमिती. मग किती किलोमीटर चाललेलं आहे, 4 किलोमीटर चाललं आहे म्हणून 4 गुणिले हे 1000 ला 1000 भागिले परिमिती किती आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो 500 आलेलं आहे. अगोदरचं रूपांतर या ठिकाणी करा, 4 गुणवले 1000 बरोबर 4000 भागिले या ठिकाणी हे 500 विद्यार्थी मित्रांनो. मग या ठिकाणी हे दोन शून्य कटलं, 5 1 5 5 8 40 त्यानं किती फेऱ्या मारल्या विद्यार्थी मित्रांनो 8 फेऱ्या मारलेल्या आहेत, म्हणजे पर्याय क्रमांक 1 याचं उत्तर आहे. पहिलं गणित जर समजलं नसेल तर ह्या गणितात तुम्हाला 100% हे समजलं असणार, कारण अशा पद्धतीनं आपल्याला हे काढता येतं. सेम तशाला गणित जशाला तसंच गणित आहे, फक्त किमती बदललेल्या आहेत. आता आपण असंच पण वेगळ्या प्रकारचं गणित थोडं पाहू. Okay. विद्यार्थी मित्रांनो पुढचं गणित आहे एका आयताकृती शेताची लांबी 340 मीटर व रुंदी 160 मीटर आहे, त्या शेताभोवती कुंपणासाठी 7 फेरे देण्यास किती किलोमीटर तार लागेल. बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आयताकृती शेत आहे विद्यार्थी मित्रांनो आणि या शेताची लांबी ही 340 मीटर आहे व रुंदी या ठिकाणी 160 मीटर आहे विद्यार्थी मित्रांनो. तर ह्या शेताभोवती 7 फेरे मारायचे कुंपणाचे, किती 7 फेरे मारायचे. अशा प्रकारे या ठिकाणी कुंपणाचे किती फेरे मारायचे, 7 फेरे मारायचे. तर किती तार लागेल अशा प्रकारचा प्रश्न विचारला, एकदम सोपा आहे, काही सेकंदामध्ये काढता येतं. अगोदर याची परिमिती काढायची विद्यार्थी मित्रांनो म्हणून आयताची परिमिती बरोबर सूत्र आहे विद्यार्थी मित्रांनो 2 गुणवले कंसात लांबी अधिक रुंदी. ओके, या ठिकाणी किमती ठेवा 2 ला 2, लांबी किती आहे 340 आहे विद्यार्थी मित्रांनो, अधिक रुंदी किती आहे 160 आहे विद्यार्थी मित्रांनो. अगोदर यांची बेरीज करा विद्यार्थी मित्रांनो. तर या ठिकाणी बेरीज केली आपण तर किती होते बघा, 0 अधिक 0 6 4 10 0 7 1 1 आणि 1 2 आणि 3 या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 5 आणि गुणवले 2 ला 2 2 गुणवले 500 म्हणजे 1000
मीटर काय आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, हे याची परिमिती आलेली आहे आणि आपल्याला किती तार लागल तर बघा एकूण तार बरोबर किती फेऱ्या मारायच्यात आहेत तर 7 फेऱ्या मारायच्यात, म्हणून 7 गुणवले 1000 करायचं विद्यार्थी मित्रांनो, म्हणून गुणाकार करा 7 गुणवले 1000 म्हणजे किती 7000 मीटर काय लागणार आहे तार लागणार आहे, पण आपल्याला तर मीटरमध्ये विचारलं आहे का नाही, मग किलोमीटरमध्ये रूपांतर करण्यासाठी काय करायचं, किलोमीटरमध्ये रूपांतर करण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो तर याला 1000 भाग तोडायचा, कारण तुम्हाला माहीत आहे की काय 1 किलोमीटर बरोबर 1000 मीटर विद्यार्थी मित्रांनो, म्हणून ह्याला 7000 ला 1000 भाग तोडा, हे तीन शून्य कटले, राहिलं किती 7 किलोमीटर, या ठिकाणी तार लागणार आहे, या ठिकाणी पर्याय आहे का, हो पर्याय या ठिकाणी आहे। अशा पद्धतीने जर तुम्हाला तार विचारले असेल किंवा कुंपणाचा एखादा प्रश्न असेल किंवा दोरी असेल तर अशा पद्धतीने अगोदर परिमिती काढायची, परिमिती आल्यानंतर जर ती मीटरमध्ये असेल तर रूपांतर किलोमीटरमध्ये अशा पद्धतीनं करायचं, ओके इतकं सोपं आहे। पुढचं उदाहरण आहे विद्यार्थी मित्रांनो, एक आयताकृती मैदानाची लांबी 180 मीटर, वरून 120 मीटर आहे, त्या मैदानाभोवती मधूने 5 फेऱ्या मारल्या तर तो किती किलोमीटर चालला, अशा प्रकारचा प्रश्न आहे, वेगळा प्रकार आहे, पण एकदम काही सेकंदामध्ये आपल्याला हे काढता येतं। पर्याय क्रमांक 1, 6, पर्याय क्रमांक 2, 5, पर्याय क्रमांक 3, 3 आणि पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी तो किलोमीटर चालला असं आपल्याला काढता येतं। तर काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, अगोदर त्याची परिमिती काढायची, म्हणून या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आयताची परिमिती बरोबर सूत्र आहे विद्यार्थी मित्रांनो, 2 गुणवले कंसात लांबी अधिक रुंदी, विद्यार्थी मित्रांनो कंसात किमती ठेवायच्या, 2 ला 2 गुणिले लांबी किती आहे त्या मैदानाची 180 मीटर आहे, अधिक रुंदी किती आहे विद्यार्थी मित्रांनो 120 आहे, यांची अगोदर कंसातली जी क्रिया आहे ते अगोदर करा, 180 अधिक 20, 0 अधिक 0 0 8 2 10 असे 0 चालला 1 2 1 3 1 4 या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 400 यांची बेरीज झालेली आहे। आता गुणाकार करा, 4 गुणिले 2 8, 4 2 8 आणि वरचे 2 0 800 या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो मीटर तो या ठिकाणी चाललेला आहे विद्यार्थी मित्रांनो। मग या मैदानाभोवती त्यानं किती फेऱ्या मारलेल्या आहेत विद्यार्थी मित्रांनो, 5 फेऱ्या मारलेल्या आहेत, म्हणून अगोदर त्याचं रूपांतर करून घेऊ विद्यार्थी मित्रांनो, म्हणून फेऱ्या गुणवले विद्यार्थी मित्रांनो परिमिती, मग या ठिकाणी फेऱ्या किती मारलेल्या आहेत, या ठिकाणी 5 फेऱ्या मारल्यात, परिमिती किती आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो 800 आलेली आहे, गुणाकार करा 8 गुणवले 5 8 5 40 आणि वरचे हे 2 0 या ठिकाणी हे मीटरमध्ये आलेलं आहे, कारण हे मीटरमध्ये, म्हणून हे मीटरमध्ये आले, आपल्याला किलोमीटरमध्ये विचारलं आहे तर किलोमीटरमध्ये रूपांतर करण्यासाठी काय करायचं, ह्याला 1000 भाग तोडायचा का, कारण 1000 मीटर बरोबर 1 किलोमीटर, म्हणून याला 4000 ला 1000 भाग तोडा, म्हणून किलोमीटरमध्ये हे 4000 भागिले या ठिकाणी 1000 सारखा भाग येतो, या ठिकाणी काटा, हे 3 0 कटले, या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो किती राहिलं 4 1 4, म्हणून त्या ठिकाणी तो किती किलोमीटर चालला तर 4 किलोमीटर चालला, पर्याय क्रमांक 4 याचं उत्तर आहे। अशा पद्धतीने अगोदर परिमिती काढायची, परिमिती काढल्यानंतर परिमितीला जेवढ्या फेऱ्या मारल्या तेवढा गुणाकार करायचा, हे मीटरमध्ये असेल तर हे मीटरमध्येच येणार आहे, मीटरचं रूपांतर किलोमीटरमध्ये, त्याला 1000 भाग तोडायचा, कधीच तुमचं चुकणार नाही। विद्यार्थी मित्रांनो पुढचं उदाहरण आहे, एका आयताकृती मैदानाची परिमिती 100 मीटर असून त्याची लांबी 35 मीटर आहे तर त्याची रुंदी किती मीटर असेल, ओके पर्याय क्रमांक 1 15, पर्याय क्रमांक 2 25, पर्याय क्रमांक 3 65 आणि पर्याय क्रमांक 4 30। एका विद्यार्थी मित्रांनो एक आयताकृती मैदान आहे, त्याची परिमिती 100 आहे आणि त्याची लांबी दिली आपल्याला 35 आणि त्याची रुंदी काढायची आहे, एकदम सोपं आहे। सुरुवातीला मी तुम्हाला रुंदी काढण्याचं सूत्र सांगितलं होतं, ओके एकदम सोपं आहे। तर आयताची रुंदी कशी काढायची विद्यार्थी मित्रांनो, तर बघा एकदम सोप्या पद्धतीमध्ये आयताची रुंदी बरोबर विद्यार्थी मित्रांनो चौकटी कंसामध्ये साधा कंस परिमिती भागिले विद्यार्थी मित्रांनो 2 वजा रुंदी दिली असेल तर लांबी वजा करायची विद्यार्थी मित्रांनो, म्हणून किमती ठेवा, परिमिती किती आहे विद्यार्थी मित्रांनो 100 आहे, हे कंस व्यवस्थित लिहून घ्यायचे,
शंभर भागिले या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो दोन करायचं, या ठिकाणी हे भागिले दोनला दोन वजा लांबी किती आहे विद्यार्थी मित्रांनो 35 आहे, म्हणून 35 या ठिकाणी अगोदर मधल्या कंसातली क्रिया करा, शंभर भागिले दोन म्हणून विद्यार्थी मित्रांनो दोननं शंभरला भाग दिला, बे एक बे बे पंचे दहा बे शून्य शून्य 50 यांचा भाग करणार आहे, वजा हे 35ला 35 विद्यार्थी मित्रांनो, आणि या ठिकाणी 50मधून 35 वजा करा, शून्यातून 5 जात नाही तिकडचा इकडे घेतला, 10तून 5 गेले खेळलेले 5 आणि 4मधून 3 गेले विद्यार्थी मित्रांनो 15, या ठिकाणी मीटर त्याची काय येणार आहे रुंदी येणार आहे, ज्यावेळेस तुम्हाला रुंदी विचारली आहे त्यावेळेस परिमिती भागिले 2 वजा लांबी करायचं, आणि लांबी विचारलं असेल तर परिमिती भागिले 2 वजा रुंदी करायचं, काही सेकंदामध्ये आपल्याला हे काढता येतं। पुढं आहे ही आकृती दिलेली आहे 5 सेंटीमीटर गुणवले 3 सेंटीमीटर किंवा ह्याचं वाचन कसं करायचं 5/3 ओके, या या आकृतीची परिमिती किती आहे एकदम सोपा आहे, जरी असं जरी दिलं असेल तर कन्फ्युजन नको आहे ओके, कारण डोक्यामध्ये गोंधळ नसावा, कारण परिमिती विचारलं की परिमितीचं सूत्र लिहायचं विद्यार्थी मित्रांनो, मग परिमिती दोन पद्धतीने काढता येते, यांची सर्वांची बेरीज करून किंवा लांबी गुणिले रुंदी, ही काय आहे लांबी आहे आणि काय आहे रुंदी आहे, जरी इथं लिहिलेलं असेल तर या ठिकाणी दिलेलं आहे ही लांबी आहे आणि ही रुंदी आहे, म्हणून या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आयताची परिमिती बरोबर विद्यार्थी मित्रांनो माहीत आहे तुम्हाला काय आहे 2 × 7 लांबी अधिक रुंदी विद्यार्थी मित्रांनो, म्हणून हे 2 × 2 × 2 लांबी किती आहे 5 ओके, अधिक रुंदी किती आहे 3 आहे, म्हणून अधिक 3 या ठिकाणी कंसातली क्रिया अगोदर करा, 5 × 3 या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो सॉरी 5 × 3 = 8 ओके, बेरीज करायची आहे 5 × 3 = 5 × 3 = 8 विद्यार्थी मित्रांनो, आणि 8 × 2 = 16 या ठिकाणी 16 सेंटीमीटर ह्या आयताकृती आकृतीची परिमिती आहे, किंवा सोपी सांगतो पद्धत आयताच्या समोरासमोरील बाजू कशा असतात सारख्या, ही 5 आहे म्हटल्यानंतर ही 5, 5 × 5 = 10 आणि ही 3 आहे म्हटल्यानंतर ही सुद्धा किती असते 3, मग 3 × 3 = 6, 10 + 6 = 16 असं सुद्धा आपल्याला काढता येतं, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांना पाठवा, शैक्षणिक ग्रुपवर पाठवा, आणि बाकीचे सर्व अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।